आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. जेव्हा माझ्याकडे छोटू ठाकूर आणि त्यांचे सगळे सहकारी आले आणि बुवा आज जसं भूमिका मांडली तशी बुवानी सातत्याने भूमिका मांडली आणि त्या विषयाचं गांभीर्य आम्हाला समजून दिलं. आज बुवा तो रस्ता मसुरे डांगोड्याचा आज आपण मंजूर करून आणला, पण बुवांच्या चेहऱ्यावर तेव्हा जेवढं गांभीर्य होतं आजही तेवढंच गांभीर्य आहे. म्हणजे मला कळलं नाही मगापासून रस्ता मंजूर झालाय की नाही. जरा हसलात तर आम्हाला पण पुढचं काम करायला आम्हाला जरा पीस राहणार आहे ना, हा, पीस राहणार आहे ना, हा. त्याच्यासाठी काहीतरी करा. त्याच्यासाठी तुम्ही एवढे गंभीर आहात. तो मधला पीस पण करू बुवा, आपण निश्चिंत राहा आणि चेहऱ्यावरचे जरा हावभाव आम्हाला पण जाणीव होऊ द्या की सगळं पॉझिटिव्ह चाललंय. काही काळजी नाही, आपण करणार. साहेब हे काम मी जेव्हा आले होते बुवा आणि छोटू ठाकूर आणि सगळे त्यांचे सहकारी आले होते तेव्हा असंच आम्ही घरी बसलो होतो आणि मी बुवांना त्या दिवशी पण बोललो की बुवा आपण समोरच्याला 4 वर्ष दिले, मला 6 महिने तर द्या, हेच बोललो होतो तेव्हाही. आणि तेव्हा त्याच्यानंतर आपण आज इकडे या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी इकडे सगळे एकत्र जमलेलो आहोत. हे काम म्हणजे तेव्हाही कोण घ्यायला मागत नव्हतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, छोटू ठाकूर आपल्यालाही माहिती आहे, हे काम मायनसमध्ये होतं किंवा लॉसमध्ये होतं असं परम मॅडम अनेकांना वाटत होतं. म्हणून आमदारांच्या आजूबाजूचे ठेकेदार फक्त आम्हाला प्रॉफिटचंच काम पाहिजे, आम्हाला मायनस नेगेटिव्ह असलेली कामं नको, लॉस मधली कामं नको, म्हणून हे काम आहे तसंच ठेवलं. अनेक वर्ष हे भिजत राहिलं. त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष होते, त्यांना ते निकष बदलायचे होते, पण आपण कुठल्याही निकषाची वाट बघितली नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये एक ठेकेदाराला विनंती केली, त्यांना सांगितलं जर लॉस झाला तर माझ्या खिशातून मी भरील, पण तू ते टेंडर भरायचं आणि ते काम करायचं. आणि म्हणून आज त्या निमित्ताने आपण इथे सगळे आपण जमलेलो आहोत. अनेक विकास कामं आपल्या विभागाची राहिलेली आहेत, या गोष्टीची मला जाणीव आहे. पण आपण जसं मी अगोदर म्हटलं, आपण इतके वर्ष विरोधी आमदाराला दिलं, आपण इतके वर्ष त्यांना संधी दिली. निलेश राणेला आपण एक संधी या विधानसभेला द्या, आपण कधीच गंभीर राहणार नाही याची शाश्वती दिली. कारण का काय होतं, आपल्याला काम करायची इच्छा आहे, आपल्याला काम करायची इच्छा आहे. मग ते कसंही व्हावं, आमच्यावर राणे साहेबांचे संस्कार आहेत की एकदा शब्द दिला ना मध्ये काम पूर्ण झालं पाहिजे. मध्ये कसंही कर, स्वतःच्या खिशातले पैसे टाक, तिकडे 4 वेळा उभा राहा, 4 लोक पाठव, मध्ये काम पूर्ण झालं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही हे जी काय कामं माझ्यापर्यंत आजपर्यंत आली, जी छोटू ठाकूरांनी माझ्याकडे आणून दिली, ती सातत्याने तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा राहील, पुढेही राहील. हे सगळं सांगत असताना अनेक कामं आजही या व्यासपीठावर आपण सांगितली, ती सगळी कामं बुवा टप्प्याटप्प्याने आपल्यापर्यंत मी आणणार आणि ती सगळी कामं मीच करणार, बाकी कोणी करू शकणार नाही. ती कामं मीच करून आणणार, एवढं या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आता निवडणुकीचं सीझन सुरू झालं, कधी आचारसंहिता लागेल अशी परिस्थिती आहे. या आचारसंहितेमध्ये या निवडणुकीच्या राहिलेल्या 30-35 दिवसामध्ये काय होईल हे मी आज सांगू शकणार नाही. पण मी जिथे जिथे चाललोय, आज जसं चिंदरकर साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये विनंती केली की 10 वर्षाचा काळ फार मोठा काळ असतो.
10 वर्षामध्ये मसुरा किती बदललं, परिस्थिती कशी बदलली, हे सगळं आपण नजरे देखत आपण सगळे बघत आहोत. आपला मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये मतदारसंघ आहे की नाही अधिकाऱ्यांना 10 वर्षात कळलेला नाही. पत्र आणून देणं फार सोपं आहे. माझे साहेब आज, राणे साहेब आज खासदार आहेत. परब मॅडम, पाहिजे तेवढा गठा पत्रांचा मी इकडे तुम्हाला देऊन जाऊ शकतो, तुम्हीच लिहा, सही पण मारा. त्याची परवानगी राणे साहेबांनी दिली नाही मला. मी सांगतो तुम्हाला, चला ती पण रिस्क मी तुमच्यासाठी घेईन. बुवा पत्र द्यायला काही लागत नाही, काही लागत नाही. माझ्याकडे असे खूप पत्र असतील, मी इकडून तिकडून आमदार खासदारांचे आणू शकतो, तुम्हाला आज देऊ शकतो आणि सांगू शकतो तुम्हाला वाटेल ते लिहा, खाली मी सही करतो किंवा राणे साहेबांची सही करतो. आज फंड कुठे आहे? आज फंड कुठे आहे? मी तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगतो, अनेक जाणकारांना हा विषय माहिती असेल. मी आज तुम्हाला पत्र दिलं 23-24, पण 23-24चा बजेट हा फेब्रुवारीमध्ये झालाय आणि फेब्रुवारीमध्ये झालेल्या बजेटचा उल्लेख जर त्या पत्रामध्ये जे काम लिहिलंय त्याचा उल्लेख जर फेब्रुवारीच्या बजेटमध्ये नसला तो रद्दी आहे. त्या कागदाची काही किंमत नाही, एवढं तरी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून जो बजेटमध्ये नाही पण तो आमच्या कुठल्या तरी यादीमध्ये असेल आणि ते बघून जर वैभव नायकांनी आपल्या यादीमध्ये तो टाकला असेल तरी ओळखायची जबाबदारी आता तुमच्या सगळ्यांवर आहे. आपण सगळे जाणकार आहात, सगळ्यांना आपल्याला सगळं माहिती की जर पत्र आता दिलं तर त्याची किंमत काय नाही, बजेटमध्येच नाही. आता पुढच्या वर्षीचा जो बजेट असेल तेव्हा निलेश राणे आमदार असेल, ते काम आणायचं की नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी मनापासून आपल्याला हात जोडून विनंती करतो, अशा भूलथापांना येणार हे सगळं 35 दिवसामध्ये खोटं जेवढं करायचंय तेवढं या 35 दिवसामध्ये 30 दिवसामध्ये ते करून जाणार, पण त्याचा उपयोग काहीच नाही. त्या कागदाचा उपयोग काहीच नाही. कारण का फेब्रुवारीमध्ये जे बजेट झालं, पत्रकारांनी पण हे समजून घ्यावं, जे फेब्रुवारीमध्ये बजेट झालं जर त्या पत्राचा उल्लेख त्या बजेटमध्ये नसेल, परत एकदा सांगतो त्या पत्राचं काही किंमत नाही, काडीची किंमत नाही त्या पत्राला. म्हणून आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, इथून पुढे जे होईल, जो प्रचार होईल ते सातत्याने आता पुढचे 30-35 दिवस आम्हाला मला सहन करायचं आहे. मध्ये मध्ये येत जाऊ, प्रचाराला येत जाऊ, आपण जेव्हा बोलवाल तेव्हा येत जाऊ. पण ही सगळी कामाची जबाबदारी मसुरा विभागाची ही 100% भारतीय जनता पक्ष आम्ही घेतो. तुम्हाला कसलीच काळजी करायची गरज नाही. लोक अफवा उठवतील की हे होणार नाही, बघा हे असं होणार, हे इकडे अडकवणार, कोणी अडकवणार. साहेब, या मसुरे डांगोडाचं काम इतक्या लोकांनी या आमदारांनी पण इतकं अडकवायचा प्रयत्न केला, आजूबाजूच्या ठेकेदारांनी काम घेऊन भिजत ठेवलं. आपण त्या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर काढलं ते काम आणि नवीन ठेकेदाराला त्याच कंडिशनवर आपण ते काम आज करायला लावतोय. एवढं तर आपण करू शकतो. म्हणून तुम्ही काळजी करू नका. मधला जो पॅच आहे ना ज्याच्यामुळे तुम्ही गंभीर आहात तुम्ही ते काढून टाका. मी आजपासून जाऊन उभा राहतो त्या पॅचवर. तुम्ही एकदम असे कसे असंच राहा. मला बाकी कोणाची नाही, मला ह्या दोघांची भीती वाटते. आणि माझ्याकडे 2-3 वेळा बुवा तुम्ही आलात, घरी आलात आणि बाकी कोण बोलत नाही, छोटू ठाकूर हुशार आहे. बुवा बोला, बुवा स्टार्ट. आणि एकदा बुवा बोलायला सुरुवात झाली ती एकच चेहरा ठेवतात. बघा त्यांच्या चेहऱ्यामध्ये बदलच होतो. असा चेहरा मला पण घ्या. कधी कधी आपल्याला आमच्या चेहऱ्यामुळेच लफडं होतं कधी कधी. पण मला तुमच्याबद्दल आदर आहे. तुम्ही जी मनापासून जी भावना व्यक्त करता ती गावासाठी आहे, आपल्या विभागासाठी आहे. म्हणून मनापासून तुमचंही कौतुक करतो की आपण सातत्याने हा विषय आपण सगळ्यांनी धरून ठेवला. छोटू ठाकूर आपलंही मनापासून आपल्या सगळ्या सहकार्यांचं, कधी काय असलं, कोणाचं ऍक्सिडेंट झालं तर छोटू ठाकूरांचा फोन आलाच पाहिजे. म्हणजे कोणाचं काय नखाचं जरी काय झालं ना तर माझ्या विभागातलं आहे, त्याचं काहीतरी बरं वाईट होईल. तुम्ही काहीतरी काळजी घेताय का मला सांगा. हे सांगण्याचं काम छोटू ठाकूर करतात. मनापासून मी त्यांचंही कौतुक करतो. त्यांची तब्येत बरी नसताना मला असं वाटलं की ते आता आराम करतील, माझ्या निवडणुकीला बाहेर पडतील. तसं न करता मध्ये काहीतरी ऍक्सिडेंट झालं, काय झालं, ते बिचारे परत कोल्हापूरला पोहोचले. मी मनापासून खरोखर आपल्या माणुसकीला सल्यूट करतो, सलाम करतो. आणि आपल्या सगळ्या सहकार्यांचं म्हणजे आपले सगळे मसुऱ्याचे सहकारी
आणि परब मॅडम आणि आमचे सगळे जुने आणि सगळे आपण मनापासून मी आपलं कौतुक करतो आणि कसल्याही कामाची गरज तुम्ही काळजी करू नका. सगळी जबाबदारी आम्ही स्वतः घेतलेली आहे. तुम्ही फक्त माझ्यापर्यंत जसं आजपर्यंत कामं पोहोचवली तशीच कामं आजपर्यंत उद्या पण तशीच आपण सातत्य ठेवा. आमच्यापर्यंत आणण्याचं ते करण्याचं सातत्य आम्ही ठेवू आणि हे असंच विकासाची गाडी जी शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये जी मागच्या 7.5 वर्षामध्ये आपल्याला दिसली नाही, या 2.5 वर्षामध्ये कधी न होणारी वर्ष न होणारी कामं साहेब त्या सरकारचं पण आपल्याला कौतुक केलं पाहिजे की त्या सरकारमुळे हे आम्ही करू शकतो. हे पंतप्रधान ग्राम सडक योजना खरं तुम्हाला सांगतो, चिंदरकर साहेब अर्ध बोलले की मोदी साहेब आल्यानंतर पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या ह्या योजनेमध्ये पैसा आला. मी खासदार होतो त्या 5 वर्षामध्ये, ते काँग्रेसचं सरकार होतं, नंतर मधल्या काळात बंद होतं. मोदी साहेब आले, त्यांना लक्षात आलं की ही योजना कामाची आहे आणि कामाची असल्यामुळे या योजनेमध्ये पैसा सुरू झाला. 60 कोटी या योजनेमध्ये आम्ही आणायचो. आता परत राणे साहेब खासदार झालेले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जर तुम्ही मला आमदार म्हणून निवडून पाठवलं तर साहेब किमान तेवढी तरी रक्कम किंवा त्याच्याहून जास्त रक्कम पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये आपण दरवर्षी आणणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.